नमस्कार, मी रीना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। मुंबईत हवामान खात्याकडून पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय। मुंबईत गेल्या काही दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे। त्यानंतर आज अंधेरी सबवे पाण्याने भरल्याने बंद करण्यात आलाय। पावसाने अंधेरीचा भुयारी मार्ग पूर्णपणे पाण्याखाली गेलाय। ठाणे घोडबंदर रस्त्यावर वाहतूक थांबवून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून खड्डे बुजवण्याचे काम आज करण्यात आले। ज्या उद्देशाने तांडा वस्ती सुधार योजना लागू केली आहे तो उद्देश साध्य होत नाही। त्यामुळे तांडा वस्ती सुधार योजनेतून लोकसंख्येचा निकष काढून टाकावा व थेट धनगरवाडी वस्तींना तांडा वस्ती सुधार योजनेतून निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी भाजपा नेते आमदार नितेश राणे यांनी पावसाळी अधिवेशनात केली। BSNLचा मसुरे येथील टॉवर नादुरुस्त झाला असून मागील आठवडाभर सेवेत व्यत्यय येत असल्याने लोकप्रतिनिधींनी सुद्धा याबाबत संबंधित अधिकारी वर्गाचे लक्ष वेधण्याची मागणी पुढे येते। गुंडांची दहशत कमी करण्यासाठी पुणे पोलिसांनी जालीम उपाय काढलाय। सिंहगड रस्त्यावरील खडकवास येथील हॉटेलमध्ये तोडफोड करत दहशत निर्माण करणाऱ्या वैभव इक्कर या सराईत गुन्हेगारांची पोलिसांनी रस्त्यावर धिंड काढली आहे। वर्षा पर्यटनामुळे पर्यटनाच्या नकाशावर आलेल्या आंबोली घाटात ठिकठिकाणी गटारच अस्तित्वात नसल्यामुळे पावसाचे तसेच छोट्या मोठ्या धबधब्याचे पाणी रस्त्यावरून दरीच्या दिशेने जात असल्यामुळे दरीलगतचे संरक्षक कठडे कोसळून घाट रस्ता तुटण्याची शक्यता निर्माण झाली होती। त्यामुळे आंबोलीतील सामाजिक कार्यकर्ते काका भिसे यांनी याबाबत प्रशासनाचे लक्ष वेधल्यानंतर घाट मार्गाच्या लगत असलेले हे गटार साफ करण्याचे काम सुरू करण्यात आले। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।